नमस्कार. सर्वात पहिलं तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीसाठी लागणारी गाठी ही घरीच एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. तुम्ही बघू शकता ही गाठी आपण जी बनवली ती अगदी दुकानसारखीच झालेली आहे, आपण विकत आणतो तशी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पाव वाटी पाणी, 1 वाटी साखर आणि 1 चमचा खाण्याचा सोडा. तर सर्वात पहिलं एका भांड्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घ्यायचे आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण म्हणजे पाव वाटी पाणी घेतले. अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी घ्यायचे. हे पाणी साखरेत टाकून घ्यायचे. पाणी टाकल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. आधीच गॅस चालू नाही करायचा आहे, कारण साखर खाली भांड्याला लगेच लागली जाते. त्यासाठी पाणी टाकल्यानंतर गॅस चालू करून एकसारखी ही साखर आपल्याला हलवून घ्यायची. 5 ते 6 मिनटामध्ये परफेक्ट हा पाक तयार होतो. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. भरपूर असा फेस यायला सुरुवात होईल. आता फेस आलेला आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. 5 मिनटं झालेत की एक प्लेट घ्यायची, साधी प्लेन, आणि त्यावर हा पाक टाकून घ्यायचा आणि असा तिरका करून बघायची प्लेट. थोडासा ओघळला तर समजायचा पाक झालेला नाही आणि असा एकाच जागी थांबला तर पाक एकदम परफेक्ट तयार आहे समजून घ्यायचं आहे. आता गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि यात खाण्याचा सोडा टाकायचा आहे. बारीक चमचा घेऊन 1 चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि एकसारखा हा पाक हलवून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एकसारखं हा पाक हलवून घेत राहायचा आहे. भरपूर फेस आलेला आहे. आता आपण गाठी बनवायला सुरुवात करून घ्यायची, पण चमच्याने सारखं हलवत राहायचं, नाही तर पाक असा घट्ट बनायला सुरुवात होते. आता इथे मी स्टीलच्या वाट्याही तुम्ही घेऊ शकता किंवा मी इथे कप केकचे जे मोल्ड आहेत ते घेतलेत. आधीच धागा टाकून ठेवायचा आहे म्हणजे पटकन आपल्याला हा पाक यामध्ये टाकता येतो. पाक टाकायला अजिबात उशीर करायचा नाही. जेवढा उशीर होईल तेवढा पाक थंड होऊन पुन्हा साखर बनली जाते आणि आपली गाठी बिघडली जाते. तर हा परफेक्ट पाक असा पटापट चमच्याने आपल्याला वाटीमध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही असं घेऊन टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी हा पाक टाकून घेतला आहे आणि फक्त 10 मिनटामध्ये परफेक्ट अशी गाठी तयार होते. फक्त पाक टाकताना वेळ घालवायचा नाही, पटकन टाकून घ्यायचं आहे. आता इथे सर्व पाक टाकून झालेला आहे. आपण 10 मिनटानंतर बघूया. तर वाटीला खालच्या साईडने असं प्रेस करायचं वरच्या बाजूला, असं म्हणजे लगेच गाठी निघाली जाते, चिकटली जात नाही. सुरी या चमच्याने काढायची बिलकुल गरज नाही आहे. फक्त खालच्या साईडने वर असा थोडा दाब द्यायचा आहे वाटीला, म्हणजे गाठी लगेच अशी निघाली जाते, चिकटली जात नाही. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी पटकन गाठी निघालेली आहे. आता आपण सिलिकॉनचा मोल्ड आहे त्यात टाकून घेऊया पाक थोडासा. तर इथे आधीच मी धागा टाकून ठेवलेला आहे. कोणत्याही डिझाईनचा हा मोल्ड तुम्ही घेऊ शकता, त्यापेक्षाही थोडे मोठे असतात. आता इथे सगळा पाक टाकून झाला आहे. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त गाठी निघाली जाते. अगदी खूप सोप्या पद्धतीने या मोल्डमध्ये अगदी गाठी बनली जाते, स्टीलच्या वाटीपेक्षाही. तर आता एक एक करत अशी गाठी काढून घ्यायची. खूप मस्त झालेली आहे, सफेद खुसखुशीत अगदी. तर इथे आपली गुढीसाठी लागणारी गाठी घरच्या घरीच मस्त अशी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.